राधानगरी तालुक्यातील केळोशी खुर्दपैकी मोहितेवाडी परिसरातील वनविभाग आणि पाटबंधारे विभागाच्या जमिनीवर काही लोकांनी अतिक्रमण सुरू केलंय. या जमिनीवर असणाऱ्या वृक्षांची तोड करून या जमिनीचा वापर ऊस शेतीसाठी केला जातोय. याबाबत काही शेतकऱ्यांनी तक्रार करूनही संबंधित विभागानं दुर्लक्ष केल्यानं निसर्ग संपत्तीची मोठ्या प्रमाणात हानी होतीये. निसर्गसंपन्न राधानगरी तालुक्यामध्ये आरक्षित वन आहेत. या वनांच्या जागेमध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेली दिसत आहेत. केळोशी खुर्दपैकी मोहितेवाडी इथं पाटबंधारे विभागाबरोबरच वनविभागाच्या जागेत काही लोकांकडून अतिक्रमण करण्यात आली आहेत. इथं जंगलतोड करून जमिनीचं सपाटीकरण करून त्या ठिकाणी ऊस पीक घेतलं जात आहे. वनविभाग आणि पाटबंधारे विभागाच्या जागेत झालेल्या या अतिक्रमणाबाबत मोहितेवाडी इथले शेतकरी श्यामराव मोहिते यांनी तक्रार केली आहे. मात्र वनविभागासह पाटबंधारे विभागानं याकडे दुर्लक्ष केलंय. या अतिक्रमणांमुळे वनांचं मोठं नुकसान होत असल्याचं श्यामराव मोहिते यांनी सांगितलं. मोहितेवाडी मी रहिवासी असल्यापैकी माझ्या शेताच्या वर अतिक्रमण वनीकरणाचं शेत झालेलं आहे, तोड झालेली आहे आणि एका जंगल खातं काय लक्ष देत नाही. निसर्गसंपन्न परिसरात शहरात राहणाऱ्या लोकांकडून जागा खरेदी करून फार्म हाऊस उभारण्यात येत आहेत. या लोकांकडून वन आणि पाटबंधारे विभागाच्या जमिनींवर राजरोसपणे अतिक्रमण करण्यात येत आहे. या दोन्ही विभागांनी शासकीय मोजणी करून आपल्या हद्दी संरक्षित कराव्यात अशी मागणी स्थानिकांकडून होती. एस न्यूजसाठी राधानगरीहून नामदेव कुसाळे.